काहीच नाही रोखू शकणार. ओहो, किती पण पाऊस आला तरी आम्ही जाणारच आहोत. हे सगळं तुमच्यासाठी चालू आहे, सबस्क्राईब करून ठेवा. आता जस्ट आम्ही इथे नाश्ता केला आणि इथून आता निघालो आहे आम्ही. हा बघा, हा आहे कसारा घाट. कसारा घाट सुरू होतो. तर आता आम्ही चाललो आहे रंधा वॉटरफॉलला, तर तुम्हाला दाखवतो. रंध्याला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. आता म्हणजे आम्ही कसारा घाट सोडला, आता पुढे आम्हाला इगतपुरीचा जो टोल आहे तो लागणार आहे. टोल क्रॉस करून पण रस्ता आहे, तो गोटी इथून जातो. पण तिकडून पण डायरेक्ट रस्त्याला जायला रस्ता आहे, पण तिथे काय सीट्स वगैरे नाही जास्ती. आणि टोलच्या अलीकडे एक राईड जातो, त्या राईडने गेलं तर आपल्याला पुढे बावली डॅम लागतो आणि पुढे 2-3 वॉटरफॉल लागतात. आणि तो रस्ता पण खूप भारी आहे. तिकडे MK वगैरे पण आहे. तिथला सीन म्हणजे सीनरी खूपच भारी आहे. म्हणजे त्या रस्ता म्हणजे तुमचा जो उटीचा रस्ता आहे त्याच्यापेक्षा आंबेवाडीचा रस्ता बोलतो त्याला. आंबेवाडीचा रस्ता खूपच भारी आहे. तिथले सीन एकदम बघण्यासारखे आहेत. आता आपण त्याच रस्त्याने जाणार आहोत पुढे. मला मी दाखवतो कुठला राईड घ्यायचा रोडच्या आजूबाजूचा. इधर से राइट लेने का है क्या? पुढे टोल आहे इगतपुरीचा, त्याच्या आधीच हा जो राईट आहे हा घ्यायचा आहे. इथून पुढे टोल आहे, आता दिसत नाही पण पुढे टोल आहे इगतपुरीचा आणि त्याच्या अलीकडेच हा राईट आहे, हा घ्यायचा आहे. सर्व तीर्थ टाकेत, वासळी फाटा, बावली डॅम, बावली गाव आहे, बावली धरण इथे. हा जो ब्रिज दिसतो हा नागपूर हायवेचा आहे. या ब्रिज बघून आपल्याला समजतं की किती जोरात नागपूर हायवेचं काम चालू आहे. बावली गाव आहे. हा आहे बावली डॅम. आणि ही आहे रेवरची गर्दी. हा आहे बावली डॅमच्या समोरचा पहिला धबधबा. हा आहे दुसरा वॉटरफॉल. आता तिसरा धबधबा लागला आपल्याला आणि हिअर इज द व्ह्यू.
मागच्या रंध्याच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे पावसामध्ये आता भेट द्यायला आलो आहे मी. बघूया आता पावसामध्ये रंध्याचं रूप बघूया आपण जाऊन तिथे. रंधा वॉटरफॉल फेस आलेलं रूप बघा. मागचा व्ह्यू रंध्याचा. हा दुधासारखा फेसाळलेला रंधा वॉटरफॉल आणि हे प्रवरेचे पात्र, त्याचबरोबर एका विशिष्ट प्रकारे बांधलेला हा ब्रिज, या तिघांची सांगड घालून एक विलक्षण चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, जे आपल्या डोळ्याची पारणे फेडतं. इथे रंध्याला आलेलो, इथे दोन मित्र भेटलेत नवीन. हाय, नाव सांगा तुमचं. हाय, आय एम नितिन कडरे. आय एम नितिन सलमान. ते आता आपलं चॅनल सबस्क्राईब करणार आहे. मुसाफिर शशी चॅनलचं नाव आहे. इथे रंध्याला आलेलो, इथे यांची ओळख झाली. इकडे एक रंध्याच्या अपोजिटला पण एक धबधबा आहे, तो दाखवतो तुम्हाला. हा बघा, रंध्याच्या अपोजिटला आहे. इथे पण खूप चांगला व्ह्यू आहे. आत्ता आपल्याला इथे जे भेटलेले आपले मित्र नितीन, यांच्यामध्ये एक हिडन टॅलेंट आहे, ते सिंगर आहेत. तर ते आपल्याला एक गाणं गाऊन दाखवणार आहेत आता. हो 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 परदेसी किधर से आए, आके ही मेरे मन में समाए, लगता हो जैसे यहाँ अपने हो शादी, लगता हो जैसे यहाँ अपनी हो शादी। क्या गुल फूटे हैं पहाड़ों से कहते हैं, परदेसी तो झूठे हैं। क्या कहना कि 12 महीने यह मौसम जारों का। थैंक यू। एक नंबर।
खूप भारी. खूप भारी मस्त. थँक्यू थँक्यू थँक्यू. हां हां. रंध्याचा एक्सपिरियन्स खूप भारी होता.